अरे काय रे? अरे एवढा लेट येतोयस? वहिनी आत्ताच गेल्या पुढे. हो अरे मला लेट होणार होतं म्हणून बोललो तुझा पुढे मी येतो मागून. काय नवस बिवस करायला आलास की काय? अरे असलं नवस बिवस करून देवी प्रसन्न होत नाही. नवस करायला नाही आलोय, नवस फेडायला आलोय. अग अंबे जगदंबे तू साऱ्या जगाची आई, पाप तारी विघ्नहारी साऱ्या मोशाची पालनकारी, आदिशक्ती आदिकाळी साऱ्या दैत्यांचा वधकारी, धनलक्ष्मी विद्याधारी साऱ्या भक्तांची माझी माऊली. आणि हो, जे काही नवस केलंय ते पूर्ण करण्यासाठी जिद्दही असावी लागते. चल. पाणी आईचा उदो माझ्या